बाबा काय झालंय तुला? काय झालं भाऊ? काय राव मा ब्रेकअप झालाय. काय रे ती साक्षी का? नाही नाही मग ती काजल का? नाही नाही मग शीतल. म्हणजे सगळं संपलं का? पूर्णपणे संपलं का? हा बाबा. म्हणजे ते तुझ्या लाईफ मध्ये परत आली तू त्याला ऍक्सेप्ट नाही करणार ना? नाही नाही खरंच ना? बघा दी नंबर मला देत. याच्या आईला या बघ यांच्या दोघांचं जर जुळलं आणि तू तिला बघितलं जरी ना तर वाईट नजरेने बघायचं नाही, कारण ती तुझी वहिनी आहे, लक्षात ठेव. यांच्या आईला यांच्या no, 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 no.